विद्यार्थ्यांनो, आज आपण वर्ग समीकरण सोडवण्याची अवयव पद्धत बघणार आहोत. सोल्युशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय फॅक्टरायझेशन मेथड. याचा सराव संच आहे 2.2 प्रॅक्टिस सेट 2.2. प्रश्न पहिला, पुढील समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. सॉल्व द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय फॅक्टरायझेशन मेथड. नंबर 1, x चा वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0. x स्क्वेअर मायनस 15x प्लस 54 इक्वल्स टू 0. आता 54चे आपल्याला अवयव पाडायचे, ज्यांची बेरीज किती येईल? 15 येईल. तर बघा, 9 सखे 54 वजा 9 आणि वजा 6 यांची बेरीज येते वजा 15. हे पूर्ण ज्यावेळेस असं सॅटिस्फाय होईल त्यावेळेसच त्या किमती लिहायच्या. बेरीज बघायच्या अगोदर 15 येते का, आणि गुणाकार बघायचा दोघांचा 54 येते का. उणे गुणिले उणे म्हणजे अधिक, 9 गुणिले 6 म्हणजे 54, वजा 9 वजा 6 वजा 15. आणि याच्या पुढे x लावून फक्त 15च्या ऐवजी या दोन संख्या लिहायच्या, बाकी जशाल तसं. x स्क्वेअर ॲज इट इज 9x 6x 54 इक्वल्स टू 0. आता या पहिल्या दोनमधून x कॉमन काढला, कंसात येईल x वजा 9. दुसऱ्यामधून वजा 6 कॉमन काढले, कंस जशाला तसा पाहून लिहायचा, भागाकार करायची गरज नाही. आता या दोन्ही कंसापैकी एक कंस लिहायचा x वजा 9, आणि हे दोघं जण बाकीचे जे आहेत x आणि वजा 6 हे एका कंसात टाकायचे बरोबर 0. x वजा 9 बरोबर 0 किंवा x वजा 6 बरोबर 0, म्हणजेच x बरोबर 9 किंवा x बरोबर 6. x इक्वल्स टू 9 और x इक्वल्स टू 6. म्हणून 9 आणि 6, 9 and 6 आर रूट ऑफ द गिव्हन इक्वेशन. 9 आणि 6 हे दिलेल्या समीकरणाचे उकल आहे. आता दुसरं गणित, x वर्ग अधिक x वजा 20 बरोबर 0. आता इथं वजा 20, आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी किती पाहिजे? अधिक 1, म्हणून अधिकचे 5 आणि वजाचे 4. इथं अधिक चिन्ह पाहिजे असल्यामुळं आपण मोठ्या संख्येला अधिक चिन्ह दिले. 5 चोक 20 वजा 20, 5मधून 4 गेले, 1 उरला. आता याला लिहायचं कसं बघा, x स्क्वेअर जशाल तसं, अधिकचे 5x वजाचे 4x वजा 20 बरोबर 0. पहिल्या दोनमधून x कॉमन, x अधिक 5, दुसऱ्यामधून वजा 4 कॉमन, कंस जशाल तसा लिहायचा, x अधिक 5 बरोबर 0. x अधिक 5 x वजा 4 बरोबर 0, म्हणून x अधिक 5 बरोबर 0 म्हणजे x बरोबर वजा 5, आणि x वजा 4 बरोबर 0 म्हणजे x बरोबर अधिकचे 4. म्हणजे वजा 5 आणि 4 ही समीकरणाची उकल आहे, किंवा -5 and 4 इज सोल्युशन ऑफ दी गिवन इक्वेशन. तिसरं, 2y वर्ग अधिक 27y बरोबर 13. आता यांच्या दोघांचा गुणाकार करायचा अगोदर, पहिल्या आणि शेवटच्या अंकाचा, कारण आत्तापर्यंतच्या गणितात पहिल्या चलाला कुठलाही सहगुणक 1 व्यतिरिक्त आला नव्हता. इथं आता 2 आलेले आहेत, म्हणून यांचा गुणाकार करायचा. 13 दुनी 26, 26च्या अवयव पाडायची, ज्याची बेरीज 27 येईल, म्हणजे 26 एके 26. सगळे पॉझिटिव्ह असल्यामुळं इथं चिन्ह देण्याची गरज नाही. 26 एके 26, 26 आणि 1 27. आता याला लिहायचं कसं बघा, 2y वर्ग अधिक 26y अधिक y अधिक 13 बरोबर 0. या दोघांमधून 2y कॉमन काढले, इथं काय राहील y, इथं राहतील 13. 2 26 बघितल्यानंतर 13. यांच्या दोघातून 1 कॉमन काढला, y अधिक 13. दोन्ही कंस सारखे लिहायचे. 2y अधिक 1 बरोबर 2y अधिक 1, दुसऱ्या कंसात y अधिक 13 बरोबर 0. 2y अधिक 1 बरोबर 0, आणि y अधिक 13 बरोबर 0. 2y बरोबर वजा 1, म्हणून y बरोबर वजा 1/2. आणि इथं y अधिक 13 बरोबर 0, म्हणून y बरोबर वजा 13. म्हणजेच वजा 13 आणि वजा 1/2 ही वर्ग समीकरणाची उकल आहे, किंवा -13 and -1/2 इज अ सोल्युशन ऑफ दी गिवन इक्वेशन. आता बघा, 5m वर्ग अधिक 12m अधिक 15 यांचा गुणाकार करा. 5 गुणिले 15 म्हणजे येते 75, म्हणजे वजा 75. कशामुळे याला आपण अगोदर व्यवस्थित लिहू. 5m वर्ग हे 22 झाले वजा, आणि हे 15 झाले वजा, डाव्या बाजूला जाऊन यांचा गुणाकार 5 गुणिले 15 बरोबर वजा 75.
आता वजा 75 गुणाकार पाहिजे आणि त्याची बेरीज किंवा वजा बाकी पाहिजे 22. 25 गुणिले 3, 25 त्रिक 75. पण आपल्याला वजा चिन्ह पाहिजे या ठिकाणी, म्हणून मायनस मोठ्या संख्येला दिले. 25मधून 3 गेले, 22 उरले. आता लिहायचं कसं बघा, 25m वर्ग 5m वर्ग अधिक 25m अधिक 3m वजा 15 बरोबर 0. पहिल्या 2मधून 5m कॉमन काढले, कंसात काय येईल m वजा 5. दुसऱ्या 2मधून 3 कॉमन काढले, कंस जशाल तसा. हा कंस नेहमी सारखा येतो हे लक्षात घ्या. हा आणि हे जे दोन कंस आहेत हे समान असतात. भागाकार करण्याची सुद्धा गरज नाही. ज्यावेळेस आपला परफेक्ट पहिला बरोबर असतो, दुसरा जशाल तसा लिहायचा, भागाकार करण्याची गरज नाही, काही नाही. 5m अधिक 3 आणि दुसरा कंस m वजा 5 बरोबर 0. 5m अधिक 3 बरोबर 0 म्हणून 5m बरोबर वजाचे 3 आणि m बरोबर वजा 3/5 किंवा m वजा 5 बरोबर 0 म्हणून m बरोबर अधिकचे 5. म्हणजे काय आली उकल? 5 आणि वजा 3/5 ही समीकरणाची उकल आहे. 5 and -3/5 is a solution of given equation. त्याच्यानंतर 5वं गणित, 2x वर्ग वजा 2x अधिक 1/2 बरोबर 0. आता इथे आपण अगोदर छेद नाहीसा करू. छेद नाहीसा करायचा म्हणजे आपण काय करायचं, 2 प्रत्येकाला गुणून घ्यायचं. काय येईल इथं? 4x वर्ग वजा 4x, हे 2 जातील कटून, इथं राहील 1. म्हणजे 4x वर्ग वजा 4x अधिक 1 बरोबर 0. पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार 4. 4च्या अशा अवयव पडायची ज्याची बेरीज वजा 4 येईल. म्हणजे वजा 2 आणि वजा 2, वजा 2 आणि वजा 2 वजा 4 आणि वजा 2 गुणिले वजा 2 म्हणजे अधिक 4. आता याला लिहायचं कसं बघा, 4x वर्ग वजा 2x वजा 2x अधिक 1 बरोबर 0. पहिल्या 2मधून 2x कॉमन निघाले, कंसात काय येईल 2x वजा 1. इथं आता कॉमन वजा 1 काढला आपण, हा कंस पाहून लिहायचा, 2x वजा 1 बरोबर 0. म्हणून 2x वजा 1 पहिला कंस, 2x वजा 1 दुसरा कंस बरोबर 0. 2x वजा 1 बरोबर 0 म्हणून 2x बरोबर 1 आणि x बरोबर 1/2. तसंच त्याप्रमाणेच 2x बरोबर 1 आणि x बरोबर 1/2. म्हणून 1/2, 1/2 ही समीकरणाची उकल आहे. 1/2 and 1/2 is a solution of given equation. Complete the activity to solve the quadratic equation by factorization. आता या ठिकाणी ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आपल्याला. वर्गमुळात 2x वर्ग अधिक 7x अधिक 5 वर्गमुळात 2 बरोबर 0. आता याचा गुणाकार करा. काय येतो बघा, पहिलाचा आणि शेवटचा. हे 5 वर्गमुळाच्या बाहेर आहेत. वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 म्हणजे वर्गमुळात 4 म्हणजे 2च. वर्गमुळात 4 म्हणजे किती झाले 2. 2 गुणिले 5 म्हणजे किती याला गुणाकार 10. 10चा गुणाकार 10 पाहिजे आणि बेरीज 7 पाहिजे आपल्याला, म्हणून 5 दुनी 10 आणि 5 आणि 2 7. तर लिहायचं कसं बघा, वर्गमुळात 2x वर्ग अधिक 5x अधिक 2x अधिक वर्गमुळात 5 वर्गमुळात 2 बरोबर 0. आता x कॉमन काढा, याच्यातून वर्गमुळात 2x अधिक 5, याच्यातून वर्गमुळात 2 कॉमन काढा, वर्गमुळात 2x अधिक 5. हा कंस पाहून लिहायचा या ठिकाणी. वर्गमुळात 2x अधिक 5 आणि x अधिक वर्गमुळात 2 बरोबर 0. या दोन्हीपैकी एक कंस लिहायचा. ही संख्या आणि हे चल एका कंसात टाकायचं. वर्गमुळात 2x अधिक 5 बरोबर 0 म्हणून वर्गमुळात 2x बरोबर वजा 5 आणि x बरोबर वर्गमुळात 5/वर्गमुळात 2. आणि इथं काय होतं, x अधिक वर्गमुळात 2 बरोबर 0 म्हणून x बरोबर वजा वर्गमुळात 2. म्हणून वजा 5/वर्गमुळात 2 आणि वजा वर्गमुळात 2 ही समीकरणाची उकल आहे. -5 divided by √2, -√2 is a solution of given. 8वं गणित त्याच्यातलं, 3x वर्ग अधिक 2 वर्गमुळात 6x अधिक 2 बरोबर 0. आता यांचा गुणाकार बघा, 3 दुनी 6, 6चे अवयव पाडायचे ज्याची बेरीज आपल्याला 2 वर्गमुळात 6 पाहिजे. म्हणून इथं वर्गमूळ घेतलं, इथं वर्गमूळ घेतलं, दोघांची बेरीज झाली वर्गमुळात 2 वर्गमुळात 6. 1 वर्गमुळात 6 आणि 1 वर्गमुळात 6 म्हणजे झाले 2 वर्गमुळात 6. आणि याचा गुणाकार बघा, गुणिले म्हणजे अधिक.
6 गुणिले 6 म्हणजे 36, 36चं वर्गमूळ 6. आता याला लिहायचं कसं बघा. 3x वर्ग वजा वर्गमुळात 6x परत वजा वर्गमुळात 6x वजा 2 बरोबर 0. आता इथं वर्गमुळात 3x आपण कॉमन काढले म्हणजे पहिल्यांदा काय येईल इथं वर्गमुळात 3x वजा 2 वजा वर्गमुळात 2 परत यांच्यातून वर्गमुळात 2 कॉमन काढले. हे कंस पाहून लिहिला जशाल तसा वर्गमुळात 3x वजा 2 वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2 बरोबर 0. म्हणून वर्गमुळात 3x बरोबर वर्गमुळात 2 म्हणून x बरोबर वर्गमुळात 2 भागिले वर्गमुळात 3. आणि इकडं बघा वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2 म्हणून वर्गमुळात 3x बरोबर वर्गमुळात 2 म्हणून x बरोबर वर्गमुळात 2 छेद वर्गमुळात 3. मग वर्गमुळात 2 छेद वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 2 छेद वर्गमुळात 3 ही समीकरणाची उकल आहे. √2 divided by √3 √2 divided by √3 is solution of given equation. 9व गणित 2m कंसात m अधिक 24 बरोबर 50. आता गुणाकार करायचा कंसात 2mचा वर्ग 48m वजा 50 हे डाव्या बाजूला आल्यामुळं बरोबर 0. समीकरणाला 2 न बघू डिवाइड द बोथ साईड बाय 2. इथे येईल mचा वर्ग इथे येईल 24m इथे येतील 25. आता 25चे फॅक्टर पाडायचे ज्याची बेरीज किंवा वजाबाकी 24 येईल. 25 एका 25 मायनसचे 25 अधिकचा 1 इथं राहतील -24 आणि यांच्या दोघांचा गुणाकार -25. आता लिहायचं कसं बघा. mचा वर्ग वजा 25m अधिक 1m वजा 25 बरोबर 0. पहिल्या दोघांमधून m कॉमन m वजा 25 दुसऱ्यामधून 1 कॉमन m वजा 25 दोन्ही कंस सारखे बरोबर 0. m वजा 25 आणि m अधिक 1 बरोबर 0. म्हणून m वजा 25 बरोबर 0 म्हणून m बरोबर 25 आणि m अधिक 1 बरोबर 0 म्हणून m बरोबर वजा 1. मग काय येईल 25, वजा 1 ही समीकरणाची उकल आहे. 25, -1 इज अ सोल्युशन ऑफ गिवन इक्वेशन. आता 10व गणित बघा. 25 mचा वर्ग बरोबर 9. आता इथं आपण mचा वर्ग जशाला तसा ठेवला. हे 25 इकडे छेदात आणले 9 छेद 25 झाले. टेकिंग स्क्वेअर रूट वर्गमूळ काढला आपण त्याचं या दोन्ही बाजूचं. इथं वर्गमूळ आलं m आणि इथं वर्गमूळ आलं अधिक किंवा उणे 3/5. आता उकल लिहिताना एकदा धन लिहायची एकदा ऋण लिहायची. 3/5 आणि वजा 3/5 ही समीकरणाची उकल आहे. 3 divided by 5 and -3 divided by 5 is a solution of given equation. 11व गणित आता 7mचा वर्ग बरोबर 21 डिवाइड बाय 7 7 भागू आपण किंवा 21ला डाव्या बाजूला नेऊ. काय डिवाइड बाय m लिहायला पाहिजे होती. डिवाइड बाय 7 काय येईल 7m - 21 इक्वल्स टू 0. इथं m ने भागून काय येईल मग ते इक्वेशन 7m इक्वल्स टू 21 और 7m - 21 इक्वल्स टू 0. m इक्वल्स टू 21/7 मीन्स 3 और दुसरी व्हॅल्यू काय येईल ते mची 7m बरोबर 0 म्हणून m बरोबर 0 म्हणून 0 आणि 3 ही समीकरणाची उकल आहे. 0 and 3 इज अ सोल्युशन ऑफ गिवन इक्वेशन. आता शेवटचं गणित बघा 11व. m² - 11 equals to 0. m² equals to +n1 टेकिंग स्क्वेअर रूट किंवा वर्गमूळ काढून काय येईल मग ते m इक्वल्स टू +or -√11 म्हणजे एकदा धन लिहा एकदा ऋण लिहा. वर्गमुळात 11 आणि वजा वर्गमुळात 11 ही वर्ग समीकरणाची उकल आहे. आणि दुसरं काय येईल -11√11 and -√11 is a solution of given equation. माझा हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट्स मिळत राहतील.